पर्यावरण संवर्धनाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी वैभववाडीतील अर्जुन रावराणे विद्यालयात वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला। प्रत्येकाने किमान एक तरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्याचा संकल्प करावा असं आवाहन संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी यावेळी केलं। वैभववाडी तालुका शिक्षण संस्था मुंबई संचलित अर्जुन रावराणे विद्यालय, जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल, कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय आणि सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाच्या घोषणा देत शहरातून वृक्षदिंडी काढून जनजागृती केली। त्यानंतर विद्यालयाच्या परिसरात मान्यवरांच्या हस्ते विविध प्रकारच्या वृक्षांचं रोपण करण्यात आलं। यावेळी कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी वृक्ष संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत प्रत्येकाने किमान एक तरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्याचं आवाहन केलं। कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी पर्यावरण संरक्षणाची सामूहिक शपथ घेतली। या कार्यक्रमाला सभापती सिद्धेश रावराणे, जिल्हा परिषद सदस्या अंकिता रावराणे, नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे, पंचायत समिती सदस्या सुवर्ण संसारे, राज्यस्तरीय कृषी पुरस्कार विजेते महेश संसारे, संचालक विजय रावराणे, सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी LV पोद्दार, अनिता बोडेकर, अंकित काशीद, मुख्याध्यापक BS नातकर, शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते।